तर फायनली मी आता लडाखला निघालेलो आहे. तर 5 वर्षाच्या म्हणजे 5 वर्षानंतर 5 वर्षापूर्वी जाणार होतो, पण आज योग आला. तर आता वाजले सकाळचे 4, आता आम्ही निघालो. तर बघा, ही माझी फॅमिली, आई, माझा आमची चिरंजीव, ही माझी मिसेस, वहिनी, हे आमचे मेहुणे, आमची माझा भाऊ, हे सगळे मला लागले. ही आमची परी आणि हा माझा छोटा भाऊ, ही आपली बाई. चला, मी आता डायरेक्ट तुम्हाला बाईकवरच व्हिडिओ चालू करतो. चलो गणपती अप्पा, चलो चलो सत्यम. तर आता घरनं निघालो मी, तर आपली जर्नी स्टार्ट झालेली आहे लडाख. तर फायनली निघालो बाबा एकदाशी लडाखला, लेट पण थेट. तर आपल्याला इथून पहिला प्रफुल्ल किलन जे आपले पप्या त्याच्याकडे जायचं आहे, मग तिथून प्रशांत प्राश टोंबरे ते वाट बघतात तिकडे, मलाच टाईम झाला आहे. तर चला, ॲक्च्युली 3 वाजता निघायचं होतं आपल्याला जागेवरून, बट टाईम झाला, चालतं आहे आता, काही ऑप्शन नाही. तर आपला पहिला पार्टनर आपल्याला इथं भेटणार आहे, आपले प्रफुल्ल किलन जे साहेब, तर आपण त्यांच्या घरी चाललो होतो. प्रफुल्ल किलनजे साहेब बघूया, आपले वाट बघत बसले, त्यांची ॲक्शन रिॲक्शन बघूया काय आहे ती. चक्क ही त्यांची गाडी आणि ही त्यांची बॅग. चल चल निघ चल. तर आपले हे प्रफुल्ल किलनजे साहेब हे पुढं चाललेत बघा, तर त्यांना आपण घेतलेलं आता इथून डायरेक्ट थेट कलोते प्राश ठोंबरे, आमचे जानेमाने पत्रकार खिलाडी प्रशांत ठोंबरे यांच्याकडे. तर आपण आलेलो आहेत कलोते, मुक्काम पोस्ट कलोते, कोयत्या गावाला आलेलो आहेत. इथं आपली मित्रमंडळी आणि आपले लडाखला येणारा आपला एक प्लेअर प्रशांत ठोंबरे ते वाट बघतायत. आम्हाला खूप टाईम झालेला आहे, 3 वाजता निघायचं होतं, 5 वाजले. बा बाछ्यानी बबन अग द्वारफा द्वारखानात बघ इसला तो. तर फायनल मी कलो त्यातून निघालो आहे, थोडा टाईम झालेला आहे. तर पहिला आपला फ्युल ब्रेक झालेला आहे, तर आपण टाक्या फुल करून घेतलेले आहेत. तर 12 लिटरच्या आसपास बसलेले आहे. तर बघूया, तर बा हे फुल टाकीमध्ये आपली गाडी किती किलोमीटर चालते तुम्ही बघू शकता. आता गाडी जवळजवळ घरून स्टार्ट केले आपण, तर 22 किलोमीटर झाले. तर आता आपण ट्रिप झिरो करूया, झिरो केले, आता बघूया किती किलो चालते फुल टँकमध्ये.
घेतलाय झाला. तर हे बघू शकता आपले प्राश टोमरे एकदम झकामका आणि मला बघा करत चाललेला आहे. तर आम्ही एक छोटासा ब्रेक घेऊन निघालो आहोत. तर इथून उदयपूर 652 किलोमीटर दाखवत आहे. तर बघूया एवढा का प्रयत्न आहे आज कम्प्लीट करायचा. हे प्रफुल्ल शेठ किलन जे कधी सुधारणार नाही. हा मेरी झलक शरपी सिवल्ली त्याला त्याच्या बापूची जाम आठवण येते. आणि हे प्रशांत शेठ त्रिपाठी. चला चला ए चला चला. तर फायनली आम्ही इथून निघालो एक छोटासा ब्रेक घेऊन. ॲक्च्युली रात्रभर जागरण झालेलं आहे त्याच्यामुळे थोडा राईड करायला आज जड जात आहे. पहिला दिवस आहे. सो बघूया आता आज उदयपूर गाठायचा प्रयत्न करतोय. बट होईल का नाही होईल रोड कंडिशनवर डिपेंड आहे. कारण खूप ट्रॅफिक लागलं आम्हाला येत्या वेळी. फाउंटेन हॉटेलपासून तर खूप ट्रॅफिक होती. जवळजवळ तिथे आमचे 2 तास वाया तिथेच गेले. सो बघूया आता उदयपूर गाठायचा प्रयत्न करतोय. सो राईड स्टार्ट. चलो ए दगड्या या इथला हा घ्या दूर खा पुकण्या खा खा दूर खा. वा वा हा चल. तर फायनली आम्ही महाराष्ट्र बॉर्डर क्रॉस केलेले आणि गुजरातमध्ये एंटर करत आहोत. तर चला एक स्टेट सोडले दुसऱ्या स्टेटमध्ये एंट्री करलेली आपण. तर कसं वाटते प्रफुल्ल तुम्हाला? वेलकम टू गुजरात. गुजरात बी क्रॉस करणे काय ब्रो आपण ब्रो. गुजरातमध्ये एंटर केलेले आहे. सो आम्हाला गुजरात पण क्रॉस करायचं आहे. आज बघूया कसं होतंय ते. ट्राय मारूया. ठीक आहे. जाम ट्रॅफिक आहे यार. वैतागाला आहे ट्रॅफिक मुळे. क्या बे क्याला तर पोहोचेगा. आ जाओ. ओय डोशा थांब डोशा थांब. दाखवतो माझा इंगा. ए मर्सिडीज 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 बोलते ना भाऊ. उदयपूरला जायचं. रोड चांगला असेल ट्रॅफिक नसेल तर आपण पोहोचू शकतो. तर बघूया नर्मदा ब्रिज खाली नर्मदा नदी. आम्ही नर्मदा ब्रिज क्रॉस करत आहोत.
आता नर्मदा नदी गाईज अशा प्रकारे आम्ही आता वडोदऱ्याला आहोत. आजची राईड थोडी स्लो चालू आहे कारण दोन दिवस आग्रहण आहेत तिघांचं पण आमच्या, कारण गाड्यांचं काम बाकी होतं त्याच्यामध्ये. थोडीशी पण रिस्क न घेता आम्ही आराम करत करत पुढे चाललं आमचं. हां तरी आम्ही 5 किलोमीटर मारलेली आहे रनिंग, पल्ला मारलेला आहे. तर आम्ही वडोद्यामध्ये एंटर करत आहोत. एलएनटी कंपनी बघू शकता समोर आणि एलएनटी कंपनीच्या साईडला आपला भारताचा ध्वजावर भारत माता की. तर असं काही बघायला भेटलं तर जरा मन कसं खुश होतो बघू शकता तुम्ही. तिरंगा कसा आपला फडकतोय एलएनटी कंपनीच्या समोर. एक नंबर व्हावा, मजा आली. काय रोड बनवलेत तर आपण चाललेलो उदयपूर साईडला राजस्थान. सो तुम्हाला दिसतोय का ना माहीत नाही आहे, मधी झाड वगैरे आले आहेत. बट वरती जो डोंगर दिसतोय तुम्हाला तो कालिका माता मंदिर आहे. प्रसन्न कालिका माता मंदिर ना. ओके तर बघू शकता आणि आजूबाजूला पूर्ण सपाटी आहे आणि तेवढ्या एवढ्या म्हणजे पूर्ण एवढ्या भागामध्ये तो एकच डोंगर आहे बघू शकता तुम्ही. आणि कालिका मातेचं मंदिर आहे वरती. चलो पुढून लेफ्ट घ्यायचं आपल्याला. येलो लाईट का, एक मिनिट थांब बघ कुठे लागली. तर हे आपले 2 सबस्क्रायबर आहेत आता जॉईन झाले. तर बघू शकता आता इथून आम्ही उदयपूरला जाणार आहोत. तुम्ही बघू शकता हे 2 सबस्क्रायबर आपल्याला इथं जॉईन झालेले आहेत तर थँक्यू त्यांच्यासाठी. तर आता चला आपण गुजरात क्रॉस करून राजस्थानमध्ये आलेले आहेत. थोडा लेट झालेला आहे बघू शकता. इकडे डोंगर आहे बघा, राजस्थानचे डोंगर बघा हे बघा. दगडाचा कलर कसा चेंज होतोय माहित आहे. कालुकामध्ये दिसते का नाही तुम्हाला. तर हा बघा आम्ही फायनली राजस्थानमध्ये एंटर झालेलो आहोत. चला आता नॉन स्टॉप उदयपूर. फायनली आपण उदयपूरमध्ये पोहोचलेलो आहोत. तर खोपोली टू उदयपूर
जवळजवळ 800 किलोमीटर आपण रनिंग मारले एका दिवसात. सकाळी 6 वाजता आपण खोपोलीतून निघालो होतो. सो आता वाजलेत 12:30. सो 800 किलोमीटर रनिंग झालेले आणि आपण एका दिवसात 800 किलोमीटर रनिंग क्रॉस केलेले आहे. सो उद्याची जर्नी राहील उदयपूर टू दिल्ली. तर बघूया दिल्ली आपण जात होतो. सो चला आता झाले गाडी लावले मी. चला मी फ्रेश वगैरे होतो, जेवून घेतो.